नमस्ते. आज आपण पालकची भाजी डाळ पालक बनवणार आहोत. त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा पालक स्वच्छ, एक जुडी छोटा जुडी पालक आहे. मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. त्यासाठी फोडणीचं साहित्य हे बघा: अद्रक, लसूण, टॅमॅटो, हिरवी मिरची, कांदा, कोकम, गूळ, भिजवलेले शेंगदाणे, आणि हिंग आणि धणेपूड, मीठ, मोहरी, जिरं, हळद, हे एवढं साहित्य आपल्याला डाळ पालकसाठी लागणार आहे. आता मी हे शिजवून घेते. आणि तुरीची डाळ, हे बघा, ही तुरीची आणि थोडीशी त्यात मुगाची टाकलेली आहे. ही डाळ पालक हे शिजवून घेऊ. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता कसं पाणी गरम करून घ्यायचं कुकरमध्ये आणि भिजवलेला डाळ टाकायचा त्याच्यात. अर्धा तास मी डाळ भिजवून ठेवली आहे. मुगाची थोडीशी डाळ आणि तुरीची, अशी दोघं मिळून एक वाटी आहे. थोडंसं आपण त्यात तेल टाकूया, म्हणजे डाळ चांगली मऊ शिजते. थोडी हळद टाकूया. हे अर्धा तास शेंगदाणे भिजवून ठेवले होते, हे शेंगदाणे टाकूया. स्वच्छ धुवून चिरून घेतलेला पालक, छोटी एक जुडी होती पालकची, हे टाकूया आपण पालक. एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टाकूया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि 3 शिट्यांमध्ये आपण शिजवून घेऊ. आपण कुकरमध्ये 3 शिट्या काढूया. हे बघा, आता आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकलं की आपण थोडीशी मोहरी घालूया. थोडं जिरं घालूया. मोहरी चांगली तळतळली की मग हिंग घालू. थोडा हिंग घालूया. ठेचलेला लसूण घालूया. हिरवी मिरचीचे तुकडे घालूया.
आणि याच्यामध्ये थोडंसं छोटासा खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा तुकडा, एक मिरची आणि कोथिंबीर, हे असं आपण ठेचून घेतलेलं आहे, हे पण आपण यात टाकूया. फोडणी चांगली खमंग करायची म्हणजे डाळ पालक छान लागतो. आता आपण कांदा घालूया, बारीक चिरलेला कांदा. चांगलं परतवून घेऊ. थोडी हळद घालूया, थोडंसं धनेपूड घालूया. हे बघा, आता हा डाळ पालक बघा आपला कसा छान शिजलाय बघा, 3 शिट्यांमध्ये बघा. मुगाची आणि तुरीची डाळ दोघं मिळून 1 वाटी डाळ घेतलेली आहे बघा, कशी छान शिजली बघा डाळ, आणि पालक पण छान शिजलाय. आता आपण याला थोडा घोटून घेऊया रवीने. त्यातले शेंगदाणे पण बघा किती छान शिजले बघा. हे बघ, शेंगदाणे पण छान शिजले त्यातले. आता आपली फोडणी पण छान होते. आता आपण डाळ पालक, हा घोटलेला पालक टाकूया त्यात. थोडंसं आपण त्यात पाणी टाकूया, आपल्याला किती पातळ हवं त्याप्रमाणे आपण करायचं. आता आपण वरतून फोडणी घालूया. छोट्या कढईत थोडंसं तेल टाकायचं. आता मीठ टाकूया बघा. आता कसं डाळ पालकला छान होतं, उकळी येते. आता आपण मीठ घालूया.
आपण त्यात कोकम घालूया. कोकमामुळे डाळ पालकला छान चव येते. आणि थोडासा गूळ पण घालूया, थोडासा लिंबा एवढा गूळ. आंबट, तिखट, गोड. आता चांगलं उकळून घेऊया. तोपर्यंत आपण आता इकडे फोडणी करूया. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. लसूण घालूया, ठेचलेला लसूण. अशी खमंग फोडणी टाकूया वरतून. मी गरम मसाल्याचा वापर यात केलेला नाहीये, कारण याची अशी छान चव लागते. लहान मुले पण खाऊ शकतात, भातावर किंवा भाकरी बरोबर खाऊ शकतो आपण. आता ही फोडणी आपण डाळला घालू. झाला आपला डाळ पालक तयार. आता आपण भाताबरोबर किंवा भाकरी बरोबर खाऊ शकतो. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.